शिवसेनेचो बंडखोर फुडारी एकनाथ शिंदे आणि ताच्या वांगडी 45 आमदारांनी केल्ल्या बंडा उपरांत महाराष्ट्राचो मुख्यमंत्री उद्धव ठाकरेन राजीनामो दिवपाची तयारी दाखयल्या। आपूण मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्ष मुखेली पदय सोडपाक तयार आशिल्ल्याचे उद्धव ठाकरेन सांगले। कोरोना पॉझिटिव्ह जाल्ल्या उद्धव ठाकरेन बुधवारा सांजे महाराष्ट्राचे जनतेकडेन संवाद साधलो। एकनाथ शिंदे 45 आमदारांक घेवन बंड केल्या उपरांत ठाकरे सरकार संकश्टांत आसा। सरकाराचे हेर दोन वांगडी पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एका फाटोफाट एक बसका घेत आसात। ठाकरे सरकार केन्नाय कोसळपाक शकता अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण जाल्या। ते खातीर उद्धव ठाकरेन सोशल मिडिया वयल्यान महाराष्ट्राचे जनते सामकार आपली भूमिका मांडल्या। कुऱ्हाडीचा दांडा हा आपला जे गोतास काळ म्हणजे आपली जी राजकारणातली जन्मदात्री आहे, शिवसेना आहे, तिच्यावरती तिचंच लाकूड वापरून धाव कोणी घालू नका। या समोर बसा, मी देतो राजीनामा। चला, मी तुमच्या हातामध्ये आज मी माझ्या राजीनाम्याचं पत्र तयार करून ठेवतो आहे। जे आमदार गायब आहेत किंवा त्याने गायब केलेलं आहे त्यांनी यावं आणि माझ्या राजीनाम्याचं पत्र घेऊन राजभवनमध्ये जावं। मी का नाही जात? कारण मला कोविड झालंय। त्यातून राज्यपाल महोदय म्हणाले कि उद्धव जी को खुद को आने दो, चलो मैं भी आने के लिए तैयार हूं। मी यायला तयार आहे। म्हणून मी पुन्हा एकदा सांगतोय की ही कुठेही आगतिकपणा नाही, हा कुठेही अगदी लाचरीचा प्रसंग नाही किंवा मजबुरी तर अजिबात नाहीये। कारण आजपर्यंत अशी अनेक आव्हानं बिनसत्तेची आपण पेललेत। हे काय मोठं आव्हान आहे? काय होईल जास्तीत जास्त? परत लढू। जोपर्यंत माझ्या सोबत शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेला सारा शिवसैनिक आहे तोपर्यंत मी कोणत्याही संकटाला भीत नाही। मी आव्हानाला सामोरा जाणारा माणूस आहे। त्याच्यामुळे कोणतेही आव्हान हे घाबरून त्याला पाठ दाखवणारा नाहीये। हे जसं मी मुख्यमंत्री पदासाठी बोलतोय तसंच मी आज माझ्या शिवसैनिकांना सुद्धा आवाहन करतोय। कारण का तरी शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना राहिली नाही असं काही जे आरोप करतायत त्याला सुद्धा माझ्याकडे उत्तर आहे। ज्या शिवसैनिकांना असं वाटत असेल की मी शिवसेनेचं नेतृत्व करायला नालायक आहे, चला मला सांगा, मी हेही पद सोडायला तयार आहे। मी शिवसेना पक्षप्रमुख पद पण सोडायला तयार आहे। पण हे सांगणारा विरोधक नाही, नाहीतर असे फडतूस लोक खूप आहेत। त्यांच्या सांगण्यावर किंवा त्यांच्या त्या काय ते ट्रेंडिंग ट्रोलिंग ट्विटर फिटर ह्याच्यासाठी मी काय त्यांना मी बांधील नाहीये, मी माझ्या शिवसैनिकाला बांधील आहे।